नमस्कार मित्रांनो, आपले जी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका नियमित सबस्क्रायबरने पाठवला असून त्याने त्यांचं नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी नागपूरमध्येच राहते आणि मी आपल्या जी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलची नियमित सबस्क्रायबर आहे. पण काही कारणास्तव मी माझं नाव सांगू इच्छित नाही. काही दिवसांपूर्वी माझ्यासोबत जे घडलं तो अनुभव आजही आठवला की अंगावर सरसरून काटा येतो. हा माझ्या आयुष्यातील सर्वात भयंकर प्रसंग आहे. तर त्या दिवशी मी पुण्यावरून नागपूरला परत येत होते. कामामुळे मला पुण्यात काही दिवस थांबावं लागलं होतं. रात्रीची ट्रेन होती आणि त्याचमुळं नागपूर स्टेशनवर पोहोचेपर्यंत रात्रीचे जवळपास 12 वाजून गेले. स्टेशनच्या बाहेर पाऊल टाकताच मला असं जाणवलं की वातावरण काहीसं विचित्र आहे. आकाश पूर्ण काळ्या ढगांनी भरलेलं आणि मुसळधार पाऊस कोसळत होता. रस्त्यावर पाण्याचे मोठमोठे डोह झाले होते. नेहमीच गजबजलेलं स्टेशन आणि आजूबाजूचा परिसर त्या रात्री मात्र अतिशय सुनसान वाटत होता. रिक्षा, टॅक्सी आणि लोकांची वर्दळ अजिबात काहीच नव्हतं. फक्त दूर कुठेतरी पावसाच्या थेंबांचा आवाज आणि अधूनमधून विजांचा कडकडाट. मी थोडा वेळ आजूबाजूला पाहत उभी राहिले. कदाचित एखादी रिक्षा मिळेल म्हणून मी वाट पाहिली. पण 15-20 मिनिटं गेली तरी एकही रिक्षा दिसली नाही. शेवटी मी माझ्या भावाला फोन लावला. अरे दादा, मी स्टेशन बाहेर उभी आहे पण इथे रिक्षा सापडत नाही. त्यावर तो म्हणाला, अगं तू तिथेच थांब, मी गाडी घेऊन निघतोय, 10-15 मिनिटात येतोच तिथे. फोन ठेवून मी आजूबाजूला पाहिलं. रस्त्याच्या कडेला एक जुनं बंद दुकान होतं. त्याच्या लोखंडी शटर समोर उभं राहायला थोडी जागाही होती. तिथे आपला पावसापासून बचाव होईल म्हणून मी तिथे जाऊन थांबले. दादा आला तर त्यालाही दिसावं लागल, नाहीतर तोही मला दुसरीकडे शोधत फिरल अशा विचाराने मी तिथेच थांबले. पावसाचे थेंब छपरावर आपटून टपटप असा आवाज करत होते. रस्त्यावर पाण्याच्या धारा वाहत होत्या. त्या काळोख्या पावसाळ्या रात्रीत उभी असताना माझ्या मनात एक अजीबशी अस्वस्थता निर्माण होत होती. आणि तेवढ्यात अचानकच माझ्या नजरेसमोरून काहीतरी वेगाने धावतच गेलं. मी जरा चकित होऊनच पुढे पाहिलं तर तो एक लहान मुलगा 7-8 वर्षाचा असेल. तो पावसात भिजत भिजत रस्त्यावरून पळत होता. त्याच्या मागून एक बाई धावत होती. ती बहुधा त्याची आई असावी. ती मोठ्याने ओरडत होती, अरे थांब, कुठे पळतोय? ते दृश्य पाहून मला असं वाटलं की कदाचित तो मुलगा रस्त्यावर धावत गेलाय आणि त्याची आई त्याला पकडायला पळते. मी अजून काही समजून घ्यायच्या आतच दुरून एक ट्रक जोरात येताना दिसला. त्याचे हेडलाईट्स पावसाच्या धुक्यातून चमकत होते. आणि क्षणात असं काही घडलं ज्याने माझ्या अंगावर काटा आला. मुलगा रस्त्याच्या मधोमध आला, त्याच्या मागे ती बाई, आणि पुढच्या क्षणी इतका जोराचा आवाज झाला की माझं हृदयच धडपलं. कारण त्या भरधाव येणाऱ्या ट्रकने दोघांनाही समोरून उडवलं. मी मोठ्याने किंचाळले. क्षणभर मला काहीच सुचलं नाही. अरे देवा, मी घाबरत घाबरत त्या दिशेने धावतच गेले. माझ्या डोक्यात एकच विचार होता की ॲक्सिडेंट झालाय, त्यांना मदत करायलाच हवी. पण मी जिथे ते दोघे उडाले होते तिथे जाऊन पोहोचले आणि माझे पाय जागीच थबकले. कारण तिथे आता अजिबात काहीच नव्हतं. ना ट्रक, ना तो मुलगा, ना ती बाई. रस्त्यावर रक्ताचा एक थेंबही नव्हता. फक्त पावसाचं पाणी वाहत होतं. मी आता स्तब्ध उभी राहिली. हे काय? कुठे गेले ते दोघं? मी आजूबाजूला पाहिलं. रस्ता पूर्णपणे सुनसान होता. दूरपर्यंत एकही वाहन दिसत नव्हतं. मी स्वतःशीच म्हणाले, कदाचित मलाच भास झाला असेल. बहुधा त्या काळोख्या वातावरणामुळे माझं मन घाबरलं असेल. आणि मी पुन्हा त्या दुकानाच्या शटरजवळ जाऊन उभी राहिले. माझ्या अंगावर शहारे येत होते. नेमके ते भीतीने की त्या पावसाच्या गारव्याने हेच मला कळत नव्हतं. पावसाचा आवाज अजूनही तसाच सुरू होता. 2-3 मिनिटं गेली असतील आणि तेवढ्यातच अचानक मला पुन्हा धावण्याचा आवाज ऐकू आला.
मी नकळतच त्या दिशेने पाहिलं आणि माझं हृदय अक्षरशः गोठलं. कारण पुन्हा एकदा तोच लहान मुलगा रस्त्यावर पळत येताना दिसला. आणि त्याच्या मागे तीच बाई. अगदी तेच दृश्य. मुलगा समोर धावत होता आणि ती बाई ओरडत ओरडत त्याच्या मागे धावत होती. आता मात्र माझा श्वास वेगाने चालू लागला. हे कसं शक्य आहे? मी भीतीने थरथरतच त्या दृश्याकडे पाहत होते. आणि पुढच्या क्षणी दुरून पुन्हा एक ट्रक वेगाने आला. आणि पुन्हा तोच आवाज आणि तोच अपघात. मी अक्षरशः थिजून गेले. माझ्या डोळ्यासमोर तोच प्रसंग आता पुन्हा घडला होता. पण यावेळी मात्र मी तिकडे जाण्याची हिंमतच केली नाही. माझ्या अंगातली सगळी शक्ती जणू आता निघून गेली होती. माझ्या मनात एक भयानक विचार चमकून गेला की मी जे पाहते ते बहुतेक जिवंत माणसं नाहीत. हे काहीतरी वेगळंच आहे. माझ्या हातापायांना कंप सुटला. मी देवाचं नाव घेत तिथेच उभे राहिले. आणि तेवढ्यातच माझ्या फोनवर एक कॉल आला. मी झटक्यातच कॉल उचलला आणि समोरून त्याचा आवाज आला. अगं, मी पोहोचलोय. तू कुठं आहेस? मी कापऱ्या आवाजात म्हणाले, मी इथेच एका जुन्या दुकानाजवळ उभी आहे. थोड्याच वेळात त्याची गाडी समोर येताना दिसली. भावाची गाडी बघितल्यानंतर माझ्या जीवात जीव आला. गाडी थांबताच मी अक्षरशः धावतच जाऊन गाडीत बसले. माझा भाऊ म्हणाला, काय झालं? एवढी घाबरलीस का? पण त्या क्षणी मला काहीच बोलता येत नव्हतं. गाडी आता सुरू झाली आणि नकळत माझी नजर गाडीच्या मागच्या काचेकडे गेली. आणि जे दिसलं ते पाहून माझ्या अंगातून थंड लहर गेली. रस्त्याच्या कडेला जिथे मी काही वेळापूर्वी उभी होते तिथेच दोन आकृत्या उभ्या होत्या. एक लहान मुलगा आणि त्याच्या बाजूला एक बाई. पण आता ते दोघे आता सामान्य दिसत नव्हते. त्यांचे कपडे पूर्ण फाटलेले. त्यांच्या शरीरावर रक्ताचे डाग होते. आणि त्या बाईचा चेहरा भयानक आणि वाकडा झाला होता. आणि त्या मुलाचे डोळेही पूर्णपणे पांढरे दिसत होते. ते दोघेही माझ्याकडेच नजर रोखून पाहत होते. आणि हळूहळू त्या मुलाच्या ओठांवर एक बेसूर हास्य उमटलं. माझ्या तोंडातून किंकाळी निघाली. भाऊ, गाडी वेगात चालव. भावाने गाडी वेगाने काढली. घरी येईपर्यंत मी त्याला काहीही सांगितलं नाही. घरात शिरल्या मी घाटाघाटा 2-3 तांबे पाणी प्यायले. आता घरचेही जरा घाबरलेस आणि मला खोदून विचारू लागले, काय झालं तुला? एवढी घाबरलीस का तू? माझा भाऊ म्हणाला, अगं, मी पूर्ण रस्ताभर हिला हेच विचारतोय की नेमकं काय झालंय, पण ही पोरगी काही सांगतच नाहीये. बघ ना. मी जरा शांत झाले आणि मग घडलेला सर्व प्रसंग एका दमातच त्यांना सांगून टाकला. त्यावर माझे घरचे अचंबित झाले आणि माझा भाऊ मला म्हणाला, अगं, तू जसं सांगते ना, 8 दिवसांपूर्वी तिथे अगदी तसाच अपघात झाला. एक लहान मुलगा रस्त्यावर धावत होता आणि त्याची आई त्याच्या मागे धावत होती. पण तेवढ्यातच एक भरधाव ट्रक आला आणि त्या दोघांना उडवून गेला. दोघांचाही जागीच मृत्यू झाला. पण या गोष्टीला 8 दिवस उलटलेत आणि तू म्हणतेस आज? माझी आई म्हणाली की ती फक्त त्या अपघाताची पुनरावृत्ती होती. मी तिला विचारलं, म्हणजे ग? त्यावर ती म्हणाली, अगं, तुला फक्त भास झालाय. बहुतेक तू कुठे न्यूजला पाहिलं असेल, नाहीतर तुला कोणी सांगितलं असेल, म्हणून तुझ्या डोक्याने भ्रम तयार केलाय. पण आजही कधी कधी मला प्रश्न पडतो की त्या रात्री जे मी पाहिलं ती फक्त एका अपघाताची पुनरावृत्ती होती, की अजूनही त्या रस्त्यावर त्या आई आणि त्या मुलाचं भूत भटकतंय. तो अनुभव खरंच खूप भयानक होता. आजही मला आठवला की माझ्या अंगावर सरसरून काटा येतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच अनुभव आणि थरारक अशा भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. जर तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून किंवा मग आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्याचे पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला
किंवा लेखिकेला देण्यात येईल. किंवा मग जर तुमची इच्छा असेल तर तुमचं नावही गुपित ठेवण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.